स्पॉन्सर्ड बाय बीआरसी छत्री डेसिकेटेड कोकोनट सुपर पाउडर। महाराष्ट्र नव निर्माण सेना मनसे ने कोपर गांव में डामर सड़कों पर पड़े पत्थरों पर गोबर लगाकर नगर निगम प्रशासन के खिलाफ जताया आक्रोश। कोपर गांव नगर पालिका प्रशासन शहर की प्रमुख सड़कों गुरुद्वारा रोड बैंक रोड और शहर के अन्य क्षेत्रों में गड्ढों को पक्का करने का अजीबोगरीब काम कर रहा है। डामर के सड़क को पक्का करने का ये एक असफल प्रयास है। साथ ही बरसात के दिनों में डामर सड़क पर मुरम की वजह से मोटरसाइकिल गिरने फिसलने का खतरा है और नागरिकों के गंभीर रूप से घायल होने की संभावना से इनकार नहीं किया जा सकता। बारिश शुरू होते ही नगर पालिका ने खुद ही गड्ढे भरने का अभियान शुरू कर दिया। हालांकि इन कार्यों के मानसून से पहले पूरा होने की उम्मीद थी और गड्ढों को डामर से भरना था, लेकिन उचित योजना के अभाव में ऐसा नहीं हो पाया। कोपर गांव नगर पालिका प्रशासन का ध्यान आकर्षित करने के लिए गुरुद्वारा रोड पर महाराष्ट्र नवनिर्माण सेना की ओर से पत्थरों पर गोबर लगाया और गांधीगिरी तरीके से विरोध प्रदर्शन किया गया। नवभारत समाचार अहमदनगर महाराष्ट्र से हफीज शेख के पास। शहरा मध्ये गुरुद्वारा रोड ठिकाणी या ठिकाणी रास्ता चांगला रस्ता झालेला होता, तो फुटलेला आहे। तिथे मुरुम टाकून टाकला त्यांनी, पण तो काही कामाचा नाही। लांब भोर बंपर त्या सणा सुटीचे दिवस पण आलेले, तरी नगरपालिकेने लक्ष द्यावं ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विनंती। सेनेच्या वतीने जे रस्त्यावर सडा टाकून जे आंदोलन करण्यात आलेलं आहे, ते आंदोलनाचा संदर्भ एवढाच आहे की या नालायक नगरपालिकेने कोटी रुपयाचे कामं दिलेले असताना सुद्धा कधी सिमेंट नाही त्यांच्याकडे, कधी डांबर नाही, कधी काही नाही। त्याच्यामुळे आम्हाला आहे ना हे पाऊल उचलावं लागला, का जे करून गोमातेचं शेणाचा सडा करून त्याचं आपण काहीतरी एक व्यवस्थित रस्त्याला जीवदान मिळावा आणि यांना सुद्धा थोडीशी लाज वाटावा ह्या हिशोबाने आम्ही हे शांत पद्धतीने आंदोलन केलेलं आहे। आणि हे आंदोलन त्यांनी समजून घ्यावा आणि चांगल्या पद्धतीने काम करावा, चांगल्या क्वालिटीच्या लोकांना या कामाची दर्जाचे कामं द्या, अन्यथा मग वेगळ्या पद्धतीने आम्हाला आंदोलन करावं लागेल। आणि दुसरी गोष्ट, अध्यक्षांनी ना अध्यक्षांनी बरं का, अध्यक्षांनी पण त्याच्यात लक्ष घालून हे काम क्लिअर केले पाहिजे। आमचा एवढंच फक्त मनसेच्या वतीने मागणी आहे। जय हिंद, जय महाराष्ट्र। नवनिर्माण सेना कोपरगाव शहर तालुक्याच्या वतीने जो कोपरगाव शहराच्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, आमच्या पत्रकार बांधव तसेच नागरिकांनी वेळोवेळी या रस्त्याची बातम्या टाकून देखील कोणी या रस्त्याची दखल घेत नाही आहे। या रस्त्यांच्या खड्ड्यामध्ये अक्षरशः रात्रीचा खेळ चाले या पद्धतीने रात्रीतून दगडरूपी मुरुम टाकलेला आहे आणि त्या मुरुमावर ना लोलर फिरवलेला आहे, ना सिमेंट टाकलेलं आहे, ना डांबर टाकलेलं आहे। म्हणजे कोपरगावच्या नगरपालिकेचे पैसे शिल्लक राहिलेले नाही आहे की फक्त तुम्ही रडत राहा आणि आम्ही आश्रूपुसू या पद्धतीने कोणी त्यांनी रडायचं आणि यांनी आश्रूपुसायचं या पद्धतीचा खेळ आज चाललेला आहे। तर हा खेळ महाराष्ट्र नवनिर्माण सेना कदापि खपून घेणारी नाही। त्यासाठी यांच्याकडे जे सिमेंट आणि डांबरासाठी पैसे नाही, तर या मृत झालेल्या रस्त्याला आम्ही शेणाचं खतपाणी घालून, कदाचित चुकून जर झालं तर ह्या डगरा मुरमाचा जर वृक्ष उभा झाला तर कोपरगाव नगरपालिकेला याचा नक्कीच फायदा होईल। शेतामध्ये ज्या पद्धतीने खताचं शेण घालून आपलं जे पेरलेलं आहे ते व्यवस्थित देण्यासाठी शेणाचा वापर केला जातो, त्याच पद्धतीने आम्ही आज या रस्त्याला शेणाचा वापर करून शेणाचा लेप दिलेला आहे। आणि कोपरगाव नगरपालिकेला लाज वाटावी, आपण जे करतो आहे याची लाज वाटावी अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून त्यांना विनंती आहे की तुम्ही लक्ष राजकारण बंद करा। आणि ह्या रोडला सगळ्यात महत्त्वाचा विषय जे आपले लाडके नगराध्यक्ष साहेब आहे यांच्या घराला जाण्यासाठी सुद्धा हाच रस्ता आहे, इकडून पण रस्ता आहे आणि धारंगाव रोडला तिकडून सुद्धा रस्ता आहे। तर त्यांनाही ह्या पायपाई चालत असताना त्यांच्या लक्ष द्यायला पाहिजे होतं की या रस्त्यावर कोणत्या पद्धतीचा मुरुम टाकलेला आहे। लाखो रुपये खर्च करून जर तुमचे रस्ते 10 वर्षे 5 वर्षे तुम्ही आहे तर कालखंडसुद्धा जर रस्ते राहू शकत नाही तर कोणत्या पद्धतीचं तुम्ही टेंडर देत आहे यांनी आपण विचार करावा आणि ठेकेदारांकडून त्यांनी कान उघडणी केली पाहिजे अशी मनसेच्या वतीने नवनिर्माण सेना कोपरगाव शहराच्या वतीने गुरुद्वारा रोड कोपरगाव शहरातील मेन भाजी मार्केट असलेलं गुरुद्वारा रोडवर
मार कोपरगाव नगरपालिकेने रस्ता डांबरीकरण करण्याच्या ऐवजी मुरुम व खडी टाकण्यात आलेले आहे. आता सध्या नाही का रहदारीचा रस्ता असून रक्षाबंधन, दिवाळी सण तोंडावर आलेले, गणेश उत्सव, नवरात्र या उत्सवामध्ये दगड धोंडे रस्त्यावर आणून नाही का गोरगरिबांना छळायचं काम चालू आहे. पैशावाल्यांना पैशावाल्यांच्या दारापुढं चांगले रस्ते करताना गोरगरिबांसाठी मुरुम दगड आणून ते म्हणजे ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढण्याचे आहे. कोपरगाव शहरातील हवेचे रस्ते धरा, ग्रामीण भागातले धरा, शहराचे रस्त्याच्या अवस्था दुर्वस्था द्या. महाराष्ट्र शासनावरती राजकारण करून ते गोरगरीब आज मरणाच्या दारात पडलेले आहेत, त्यांना जनतेचे काही देणे घेणे कसं नाही. कोपर आंदोलन केलं आम्ही महाराष्ट्र नवा सेना कोपरगाव शहराच्या वतीने कोपरगाव नगर परिषदेने जे रस्त्यावरती जे मुरुम टाकलेली खडी टाकलेली त्या खडीवर महाराष्ट्र नवा सेनेच्या वतीने आम्ही शेण दगड टाकून फुरा टाकून एक आत्मदहन केलेलं आहे. एक तर रोडाचे खड्डे पडलेले आहेत, रोड दुरुस्ती होण्यासाठी आम्ही त्यांचं रक्ष वेधण्यासाठी आम्ही आंदोलन करीत आहे. हे आंदोलन त्यांनी लवकर दखल घ्याने ते नाही तर अन्यथा महाराष्ट्र नवा सेनेच्या वतीने नगराध्यक्ष साहेबांच्या दालनाला आम्ही तर टाळे ठोकण्याचा प्रयत्न करू. एवढे बोलून जय.